टोमॅटो मसाले भात. हा मोठ्यांना आणि छोट्यांना खूप आवडेल. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. टोमॅटो मसाले भात करण्यासाठी मला टोमॅटो बॉईल करायला लागणार आहे. तर आपण बॉईल करायला ठेवूया. इथे मी घेतले 4 टोमॅटोज. टोमॅटो आपले बॉईल झाले होते आणि त्यांना आपण थंड पाण्यात टाकलंय. म्हणजे त्याची आता आपण साल काढून घेऊया. या प्रोसेसला ब्लांचिंग म्हणतात. जारमध्ये आता वाटण्यासाठी घेतोय 4 टोमॅटोज. एक चमचा जिरं, 1 इंच आलं, 10 लसणीच्या पाकळ्या आणि आपण 5 मिरच्या भिजवलेल्या आहेत. त्याचे देठ काढून आपण आता त्याच्यात घालूया आणि आपण ह्याला सगळं बारीक मिक्सरमध्ये मसाला वाटून घेऊया. वॉकमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यात जाईल तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 7-8 लवंगा, मिरी. खडा मसाला परतून घेऊया. ह्याच्यात 1.5 वाटी हा तांदूळ गेलाय. हा आपण तांदूळ आधी घालतो कारण हा तांदूळ परतताना तेलावरती तो चांगला फुलून येणार. त्याच्यात जाईल हे मिक्स व्हेजिटेबल्स. ह्याच्यात मी 10-12 फ्लॉरेट फ्लावर, 1 मूठ वाटाणा, 1 छोटं गाजर आणि 10-12 फरसब्या असं घेतलेलं आहे. जो आपण टोमॅटोचा मसाला वाटून घेतलाय तो त्याच्यात आपण घालणार आहोत. त्यात जाईल मीठ, मी त्यात 3 कप गरम पाणी घेत आहे. आता झाकून 8 ते 10 मिनिटं मंद गॅसवर शिजवूया. तुम्ही बघू शकता की भात खूप छान फुललाय. त्याच्यावरती आपण ही कोथिंबीर घालूया. टोमॅटो मसाले भात हा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहिलं, खूप सोपी रेसिपी आहे. जरूर करून पहा. अशाच इझी रेसिपीसाठी मला रूपा नाबरला फॉलो करा रुचकर मेजवानीवर आणि रुचकर मेजवानीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.